नमस्कार, उज्ज्वलाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत मटर पनीर। चवीला अगदी हॉटेलसारखी बनवून तयार होते। तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। सुरुवातीला कढईमध्ये तेल टाकून घेऊयात। तर इथे मी 250 ग्रॅम पनीर घेतला आहे। पनीर आपल्याला चांगलं तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे। परतताना तुम्ही बटर घातलं तरी देखील चालेल। पनीर परतत असताना गॅस हा मध्यम आचेवरच ठेवावा, जेणेकरून पनीर हे कढईला चिकटणार नाही। तर इथे पनीरला तांबूस रंग आलेला आहे। या स्टेपला पनीर प्लेटमध्ये काढून घेऊयात। त्याच कढईमध्ये थोडेसे तेल टाकून 2 ते 3 उभे चिरलेले कांदे टाकायचेत आणि छान तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचे। कांद्याला थोडासा तांबूस रंग आला की त्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि 1 ते 2 हिरवी मिरची टाकून पुन्हा एकदा छान परतून घेऊयात। हे सर्व व्यवस्थित परतून झालं की 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो चिरून टोमॅटो देखील यामध्ये परतून घ्यायचे आहेत। अर्धा चमचा मीठ टाकायचे। हे सर्व 2-3 मिनिटं परतून झालं की गॅस बंद करावा। हे सर्व थंड झालं की मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचं। इथे कढईमध्ये 2 ते 3 चमचे मी साजूक तूप घेतलं आहे। तुम्ही बटर किंवा तेल सुद्धा वापरू शकता। अर्धा चमचा जिरं टाकायचे। खडे मसाले टाकून घेऊयात। आपण मिक्सरला बारीक केलेली पेस्ट टाकायची आणि 3 ते 4 मिनिटं छान परतून घ्यायचे। इथे मी भाजीला दाटसरपणा येण्यासाठी काजू पेस्ट टाकली आहे। त्यानंतर 1 चमचा धने पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला किंवा पनीर मसाला, 1 चमचा लाल तिखट हे सगळं टाकून पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे। हे सर्व मध्यम आचेवर परतून घ्यायचे। 2 टेबलस्पून दही टाकायचे। अर्धा कप पाणी टाकून ग्रेव्ही 3 ते 4 मिनिटं छान शिजवून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे। चवीपुरतं मीठ टाकायचे आणि टेस्ट बॅलन्स करण्यासाठी अर्धा चमचा साखर घालून पुन्हा परतायचे। इथे मी शिजवून घेतलेला मटार टाकलेला आहे। तुम्ही भाजीत सुद्धा 5 ते 7 मिनिटं शिजवून घेऊ शकता। इथे आपल्याला सगळ्यात शेवटी पनीर घालायचं आहे। पनीर हे फक्त 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे। तर इथं आपलं मटर पनीर तयार आहे। थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात। तर तुम्ही बघू शकता मटर पनीरला छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे। तर अशा छान छान रेसिपीजसाठी उज्ज्वलाच किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।